डॉक्टर वैभव हे पुण्यातील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये न्यूरोसर्जन म्हणून काम करत होते. वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं नाव खूपच आदराने घेतलं जाई. शेकडो जटिल ऑपरेशन्स त्यांनी यशस्वीरित्या पार पाडले होते. विज्ञानावर त्यांचा पूर्ण विश्वास. भूतप्रेत, आत्मा अशा गोष्टींवर ते कधीच विश्वास ठेवत नसत. पण त्यांच्या आयुष्यात घडलेली एक अशी घटना आहे जी सांगताना आजही त्यांच्या अंगावर काटा येतो. तर ही गोष्ट आहे साधारण 3 वर्षांपूर्वीची. ते हिवाळ्याचे दिवस होते. पुण्यात गुलाबी थंडी पडायला सुरुवात झालेली. पण त्या रात्री हॉस्पिटलमध्ये नेहमीपेक्षा जास्त ताणतणावाचं वातावरण होतं. कारण एक अतिशय कॉम्प्लिकेटेड केस हॉस्पिटलमध्ये आली होती. अवघी 22 वर्षाची तरुण मुलगी, तिच्या मेंदूत गंभीर इजा झालेली. तिला वाचवण्याची जबाबदारी ही डॉक्टर वैभव आणि त्यांच्या न्यूरोसर्जन टीमवर होती. ऑपरेशन थिएटरमध्ये सर्वत्र ताणतणावाचं वातावरण होतं. मोठमोठ्या लाईट्सचा पांढरा उजेड, मशीनचे सतत वाजणारे बीप बीप असे आवाज, नर्सेसची घाई गडबड. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 11 वाजून गेले होते. ऑपरेशन जवळपास 4 तास चाललं. डॉक्टर वैभव आणि त्यांची टीम शक्य तेवढे प्रयत्न करत होती. पण कधी कधी निसर्गासमोर डॉक्टरही हतबल होतात. शेवटी त्या मुलीच्या शरीराने साथ सोडली. मशीनवर एक लांब बीप असा आवाज झाला आणि मॉनिटरवरची रेषा सरळ झाली. ऑपरेशन थिएटरमध्ये काही क्षण बेसूर शांतता पसरली. डॉक्टर वैभवनी हळू आवाजातच म्हटलं, आय एम सॉरी, वी लॉस्ट हर. नर्सेसनी शांतपणे डोकं खाली घातलं. कारण त्या मुलीने जगाचा निरोप घेतला होता. काही वेळाने सर्व डॉक्टर खाली कॅन्टीनमध्ये आले, थकलेली आणि निराश. डॉक्टर वैभव पाणी पीत बसले होते आणि तेव्हाच अचानक त्यांच्या असं लक्षात आलं, अरे बापरे, माझा मोबाईल तर वरच ऑपरेशन थिएटरमध्येच राहिलाय. आता परत वर जावं लागणार. घड्याळात रात्रीचे 12:30 वाजले होते. हॉस्पिटलमध्ये आता फार कमी स्टाफ होता. कॉरिडॉरमध्ये पांढऱ्या लाईटचा फिकट उजेड आणि भयानक शांतता. डॉक्टर वैभव लिफ्टकडे चालतच गेले. लिफ्टचा दरवाजा हळू आवाजात उघडला. ते आतमध्ये शिरले आणि वरच्या मजल्यावरचं बटन दाबलं. काही सेकंदात लिफ्ट वर पोहोचली. ते ऑपरेशन थिएटरमध्ये गेले, मोबाईल घेतला आणि परत लिफ्टकडे निघाले. पण तेवढ्यातच त्यांना समोरून 2 कंपाऊंडर येताना दिसले. त्यांच्या हातात स्ट्रेचर होतं. त्यावर पांढऱ्या चादरीखाली एक डेड बॉडी होती. डॉक्टर वैभवना लगेच समजलं की ही तीच मुलगी असावी. ते म्हणाले, अरे थांबा जरा. दोघेही थांबले. डॉक्टर वैभव म्हणाले, अरे बॉडीच्या हाताला रेडबँड बांधा, त्यावर नंबर लिहिलेला असतो, बॉडी ओळखायला सोपं जातं. कंपाऊंडरने लगेच तिच्या हाताला रेडबँड बांधला. त्यावर नंबर लिहिलेला होता 0017. डॉक्टर वैभवने मान हलवली आणि लिफ्टकडे निघाले. रात्रीची शांतता आता जरा जास्त जड वाटत होती. लिफ्ट समोर उभं राहून त्यांनी लगेच बटन दाबलं. दरवाजा उघडला. ते पुन्हा आतमध्ये शिरले आणि मग त्यांनी ग्राउंड फ्लोअरचं बटन दाबलं. लिफ्ट आता सुरू झाली. पण काही सेकंदातच त्यांना असं जाणवलं की लिफ्ट खाली न जाता हळुवारपणे वर जात होती. अरे, ते थोडे चकितच झाले. बहुधा कोणीतरी वरून लिफ्ट बोलवलेली असणार. तेवढ्यातच त्यांचा फोन वाजला. स्क्रीनवर बाबांचा कॉल. त्याने लगेच फोन उचलला. हॅलो, बोला बाबा. समोरून आवाज आला, अरे एवढा उशीर का? घरी कधी येणार? अहो आलोच थोड्या वेळात, 5-10 मिनिटात निघतोच आहे. असं म्हणत त्याने फोन ठेवला आणि मग वर पाहिलं. लिफ्ट आता थांबली आणि कर्कश असा आवाज झाला. दरवाजा हळूवार उघडला गेला. लिफ्टच्या समोर एक सुंदर मुलगी उभी होती. तिने हसतच लिफ्टमध्ये प्रवेश केला. हॅलो डॉक्टर. डॉक्टर वैभव थोडं हसले. हॅलो. लिफ्ट आता पुन्हा खाली जाऊ लागली. पण काहीतरी विचित्र जाणवत होतं. लिफ्टमधलं वातावरण हे अचानक दमट झाल्यासारखं वाटत होतं. जणू काही हवा थोडी जड झालेली. लिफ्ट आता 2 मजले खाली आली आणि मग अचानकच धडाम,
लिफ्ट जोरात थांबली आणि पुन्हा पुन्हा कर्कश असा आवाज झाला आणि दरवाजा पुन्हा हळूवार उघडला. समोर पुन्हा एक मुलगी उभी होती. ती मान खाली घालून उभी होती. डॉक्टर वैभवचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं तर तिच्या हाताला एक रेडबँड बांधलेला होता. त्यांच्या मनात एक धस्स झालं, कारण तो रेडबँड फक्त डेड बॉडीला बांधला जातो. त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्यांच्या अंगावर अक्षरशः काटा आला, कारण ती तीच मुलगी होती जिचं ऑपरेशन त्यांनी काही वेळापूर्वी केलं होतं. तिचा मृत्यू झालेला आणि त्या रेडबँडवर नंबर होता 0017. डॉक्टर वैभवचा घसा कोरडा पडला. ही इथे कशी? त्यांच्या डोक्यात विचारांचा स्फोट झाला. भीतीची एक थंड लहर त्यांच्या अंगातून गेली. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी जोरात बटन दाबलं. क्लोज होय पटकन. लिफ्टचा दरवाजा बंद झाला. लिफ्ट आता पुन्हा खाली जाऊ लागली. त्यांच्या शेजारी उभी असलेली मुलगी म्हणाली, डॉक्टर, अहो काय झालं तुम्हाला? एवढे घाबरलात का तुम्ही? आणि त्या मुलीला आतमध्ये का नाही येऊ दिलं? डॉक्टर वैभव काही बोलूच शकले नाहीत, कारण त्यांचा घसा कोरडा पडला होता. काही क्षणांनी त्यांनी जरा धीर करून म्हटलं, अगं ती मुलगी, तिचं ऑपरेशन मिस केलं होतं आणि त्या ऑपरेशनमध्ये ती मेली होती. डॉक्टर वैभवला वाटलं की बहुतेक हे ऐकून ती मुलगी घाबरेल, पण नाही, ती फक्त गूढ हसली. डॉक्टर वैभवच्या अंगावर आता पुन्हा काटा आला. ती हळू आवाजात म्हणाली, अहो डॉक्टर, तिच्या हाताचा रेडबँड तुम्ही पाहिला, पण माझ्या हाताचा तर पाहिलाच नाहीत. तिने हळूच आपला हात पुढे केला. डॉक्टर वैभवने तिच्या मनगटाकडे पाहिलं आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिच्या हातावरही रेडबँड बांधलेला होता आणि त्यावर नंबर होता 0019. ते काही बोलण्याआधीच त्या मुलीचं शरीर हळूहळू धुसर होऊ लागलं आणि पुढच्या क्षणी ती त्यांच्या डोळ्यासमोरच गायब झाली आणि ते आता जागीच बेशुद्ध पडले. जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा ते हॉस्पिटलच्या बेडवर होते. आजूबाजूला 2-3 नर्स आणि काही कंपाऊंडर उभे होते. डॉक्टर, काय झालं तुम्हाला? डॉक्टर वैभवने थरथरत सगळी घटना सांगितली. सगळं ऐकून ते सर्व एकमेकांकडे पाहू लागले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. त्यातीलच एक नर्स हळू आवाजात म्हणाली, अहो डॉक्टर, तुम्ही म्हणताय ती लिफ्ट वर गेली होती. डॉक्टर वैभव म्हणाले, हो, वर गेली होती आणि तिथेच मला ती मुलगी भेटली. हे ऐकून कंपाऊंडरचा चेहरा पांढरा पडला. तो म्हणाला, पण डॉक्टर, आपण ज्या मजल्यावर आहोत तोच या हॉस्पिटलचा शेवटचा मजला आहे. याच्यावर एकही मजला नाही. हे ऐकताच डॉक्टर वैभवचे हातपाय थंड पडले, कारण त्या रात्री लिफ्ट त्यांना अशा मजल्यावर घेऊन गेली होती जो मजला या जगातच अस्तित्वात नव्हता. आता नेमका हा त्यांचा भास होता की ही खरी घटना होती. याचं उत्तर अजूनही त्यांना भेटलं नाही. पण आजही डॉक्टर वैभव जेव्हा तो अनुभव सांगतात तेव्हा त्यांच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्यथरारक अनुभवासह. धन्यवाद.